हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आतापर्यंत तुम्ही आमच्या आगरीकोळी पद्धतीची उकड काढलेली तांदळाची भाकरी बघितली असेल, पण मी आज तुम्हाला नाचणीच्या पिठाची भाकरी दाखवणार आहे। ती पण उकड काढलेली अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही देखील घरी करू शकता अशी। तर चला मग उकड काढलेल्या नाचणीच्या भाकरीचे इंग्रेडिएंट्स आपण बघूया। नाचणीची भाकरी करण्यासाठी आपण एक बाउल भरून नाचणीचं पीठ घेतलंय। हे अगदी बारीक दळून घेतलेलं आहे मी, आणि जेवढं पीठ घेणार तेवढंच पाणी आपण घेणार आहोत। सर्वात आधी आपण हे पाणी बॉईल करून घेणार आहोत। तर चला मग पाणी बॉईल करायसाठी ठेवूया। मी इथे एक बाउल पाणी घेतलंय। तुम्ही प्रॅक्टिससाठी एक ग्लास पाणी किंवा एक पेला पाणी घेऊन देखील पहिला प्रॅक्टिस करू शकता घरी। तुम्ही बघू शकता की पाण्याला पण आपल्या उकळी आली आहे। आता हे आपण पीठ ऍड करून घेणार आहोत। जसं आपण मोदक बनवताना उकड काढतो ना, तसंच ही भाकरी देखील बनवायसाठी आपण उकड काढून घेणार आहोत। आणि नेहमी हे उकड घाटताना आहे ना, म्हणजे मिक्स करताना, हे कालत्याची मागची बाजू घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मिक्स करायला मिळते आपल्याला। तुम्ही बघू शकता कापलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालंय। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे आणि हे एका परातीत आपण काढून घेणार आहोत। तुम्ही बघितलंच असेल का, ही बघा, ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे। आम्हाला सवय आहे म्हणून मी गरम गरम पिठाला हात लावलाय, पण तुम्ही थोडं गार होऊ द्या आणि मगच ते मळायला घ्या। तुम्ही बघू शकता आपलं पीठ थोडंसंच गार झालंय, म्हणजे थोडीशी वाफ जाऊ द्यायची आहे। एकदम गार झाल्यावर मळायला घ्यायचं नाही, म्हणजे हात लावू शकतो ना असंच गार करायचंय। आणि थोडं असं हातावर पाणी घेऊन हे पीठ व्यवस्थित आपण मळून घेणार आहोत। मी ह्या पिठात फक्त नाचणीच दळून घेतली आहे, पण जर तुम्ही न्यूकमर असाल आणि फर्स्ट टाइम ही भाकरी करत असाल, तर जर 1 किलो नाचणी तुम्ही दळून घेतली तर त्यात आपण 1/2 किलो पटणीचे तांदूळ मिक्स करायचे, म्हणजे बनवायला तुम्हाला इझी पडेल। तुम्ही बघू शकता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालंय आणि त्याची कन्सिस्टन्सी हे बघा, आपण चपातीचं पीठ मळतो ना तशी हवी। आणि नेहमी पीठ मळताना असं पाण्याचा हात घेऊनच मळून घ्यायचं आहे। पीठ आपलं मळून झालंय। एका बाजूला आपण तवा तापायसाठी ठेवूया गॅसवर, आणि दुसऱ्या बाजूला भाकरी कशी वळायची हे मी दाखवणार आहे। जर तुम्ही न्यूकमर असाल तर हा गोळा थोडा लहान घेतला तरी चालू शकतं। आता पाण्याचा असा हात लावायचा आणि पुन्हा थोडं मळून घेणार आहोत। मी ही या पोळीपाटावर भाकरी थापणार आहे, तुम्ही परातीत देखील थापू शकता। असं मळून मळून घ्यायचं आहे गोळा पूर्ण तयार करण्या अगोदर। आणि लक्षात ठेवा, नेहमी पाण्याचाच हात घ्यायचा आहे पीठ मळताना। आपण राऊंड राऊंड फिरवून त्याला व्यवस्थित, म्हणजे कुठेच चिरा पडलेल्या नसतील असा तयार करून घ्यायचा आहे। हे बघा, नंतर असं पाणी लावायचं हाताला आणि हे असं करून घ्यायचंय। हे बघा, आता आपला तवा गरम झालाय। मी गॅसची फ्लेम थोडी लो करून ठेवते, कारण का भाकरी वळायला आपल्याला 1-2 मिनिटं तरी जातील। भाकरी वळायच्या आधी पोळीपाटाला किंवा आपल्या परातीला असं पाणी लावून घ्यायचंय आणि हे मधना प्रेस करायचंय। नंतर हा आपला हाताचा जो पाम असतो ना, ह्यानी आपण ही भाकरी प्रेस करणार आहोत। हे बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही दाबून दाबून अशी थापून घ्यायची आहे। सुरुवातीला तुम्हाला ही भाकरी थापताना थोडं कठीण वाटेल,
कारण का आपल्याला सवय नसते ना ह्या नवीन गोष्टींची, पण आपण जर ट्राय केलं तर नक्की व्यवस्थित आपली भाकरी बनू शकते। अशी सगळ्या बाजूंनी आपण हळूहळू थापून घ्यायची आहे, आणि एका बाजूला थापून झालं का पुन्हा एकदा आपण ह्या पोळीपाटाला पाणी लावणार आहोत, ती भाकरी ठेवणार अशी, आणि पुन्हा आपण अशीच हाताने, जर आपण ह्या पामनी थापली ना तर आपली भाकरी तुटत नाही, बोटांनी जर डायरेक्ट तुम्ही थापायला गेलात तर लगेच भाकरी तुटू शकते, कारण का सवय नाही आहे ना तुम्हाला। म्हणून तुम्ही बघू शकता हळूहळू का हाताने थापून आपली भाकरी कशी मोठी होत चालली आहे। आता ही मी अशाच पद्धतीने अगदी पातळ थापून घेणार आहे। आता ही भाकरी आपली व्यवस्थित थापून झाली, आता ह्याला आपण पातळ करायसाठी ह्या बोटांचा उपयोग करणार आहोत, आणि अगदी हलक्या हाताने आपण हे असं प्रेस करत जायचे। तुम्हाला ही भाकरी थोडी हार्ड वाटत असेल तर मी ह्याच्या पुढे नेक्स्ट भाकरी तुम्हाला अगदी पाण्यावर लाटून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण उकडीची भाकरी खायची असेल तर तुम्ही इजीली बनवू शकता। ही बघा, बोटांनी थापल्यामुळे अगदी पातळ बनते ती, झाली आपली थापून। आता गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत, एक टिप सांगते तुम्हाला, आपला हा आता भाकरीचा नॉनस्टिकचा तवा आहे माझा, हा नसेल ॲल्युमिनियमचा असेल तर थोडा टिश्यू पेपर किंवा एक कपडा घेऊन तेलामध्ये डिप करायचा आहे आणि असं त्याला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी अगदी व्यवस्थित बनते आणि चिटकत देखील नाही। ही बघा, अशी आपली भाकरी तयार झाली आहे। मी ह्या हातावर घेऊन अशी ह्याच्यावर घालते आणि गॅसची फ्लेम आता आपण 1 मिनिटासाठी स्लो करून घेणार आहोत। लो फ्लेमवरच ही भाकरी आपण सुरुवातीला भाजून घेणार आहोत। ती भाकरी आपण एका साईडला भाजून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडला ही भाकरी मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे। त्यासाठी मी अगोदर सारखंच पिठाचा गोळा व्यवस्थित तयार करून घेणार आहे। आपलं पीठ मळून हा गोळा तयार होईपर्यंत तुम्ही बघितलं असेल भाकरीच्या साईडला ही वाफ जी दिसते ना, वाफ आली आणि साईडने आपली तवा भाकरी सोडते, म्हणजे आपली ती बाजू थोडी झाली आहे। आता गॅसची फ्लेम हाय करून पाण्यात असा हा कालता बुडवून घ्यायचा आहे आणि सगळ्या साईडनी पहिला मोकळी करून घ्यायची आणि ह्याला अशी पलटून घ्यायची। हे बघा किती सुंदर कलर आपल्या भाकरीचा दिसतोय। आता आपण भाकरी हाय फ्लेमवरच भाजून घेणार आहोत, म्हणजे ती सॉफ्ट राहते आणि कडक होत नाही। ही बघा, ही बाजू आपली झाली आहे, तुम्हाला मी पलटवून दाखवते, दिसतात तुम्हाला हे डॉट डॉट्स। आता ह्याला साईडनी अशी थोडी दाबली किंवा ती आपोआप पण फुगली जाते जर व्यवस्थित भाकरी आपली थापली असेल। हे बघा किती सुंदर दिसते आपली नाचणीची भाकरी असून ही। आता ह्याला आपण काढून घेणार आहोत। हे दिसली का, मगाशी जसा गोळा तयार केला होता हाताने, तुम्हाला असं जमत नसेल तर डायरेक्ट तुम्ही लाटायला घेतलं तरी चालू शकते। लाटण्या अगोदर हे बघा पोळीपाटाला असं पाणी लावून घ्यायचं, ही मधली बाजू आहे ना अशी प्रेस करायची, नंतर आपल्या लाटण्याला देखील आपण पाणी लावून घेणार आहोत। आणि ही बघा अगदी हलक्या हाताने आपण ही लाटून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटणारच नाही का ही भाकरी आपण हाताने थापली नाही, डायरेक्ट लाटण्याने आपण लाटली आहे। अशी अगदी हलक्या हाताने आपण ही अशीच लाटून घेणार आहोत। मध्ये मध्ये पोळीपाटाला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ती पोळीपाटाला चिकटणार नाही आणि आपल्या ह्या लाटणीला पण आपण पाणी लावून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता किती इझिली ही लाटली जाते। आता ही भाकरी मी व्यवस्थित पातळ अशी लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते।
लक्षात ठेवा का अगदी हलका हात यूज करायचा आहे आणि सारखं पाणी लावून घ्यायचंय पोळीपाटाला आणि लाटणीला। ही बघा आपली भाकरी व्यवस्थित लाटून झाली आहे। आता पुन्हा आपण तव्याला टिश्यूनी थोडं पुसून घेणार आहोत। अशी बघितली तर डिफरन्स वाटतच नाही का ही हाताने बनवली आहे का लाटली आहे अशी, पण पातळ लाटून घ्यायची आहे। ही पण तशीच आपण पहिली भाकरी भाजली तशीच भाजून घेणार आहे। गॅसची फ्लेम मी लो करते। ही पण आपण पहिल्या भाकरीसारखी अशीच पलटून घेणार आहोत आणि जशी ती भाकरी आपण भाजून घेतली आहे तशीच ही आता पलटवल्यावर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्याच पद्धतीने आपण ही पण भाजून घेणार आहोत। आता मागची बाजू पण झाली आहे, आता ही पुढची बाजू। आणि लक्षात ठेवा ही भाकरी जास्त दाबून दाबून भाजायची नाहीतर ती गार झाल्यावर चिवट होते, तिला आपोआपच अशी फुगू द्यायची आणि जरी फुगली नाही स्टार्टिंगला तरी चालू शकते। हे बघा लाटलेली भाकरी पण आपली तशीच झाली आहे। अशाच पद्धतीने मी उरलेल्या सर्व भाकऱ्या करून घेणार आहे। तुम्ही बघू शकता की अशाच एक एक करून आपल्या सर्व भाकऱ्या बनवून झाल्या। आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये ह्या काढून घेऊया। अशा सोप्या पद्धतीने बनवलेली ही नाचणीची भाकरीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा। तुम्ही बघू शकता ह्याच्यात थोडाही डिफरन्स वाटत नाही का कुठली लाटलेली आहे आणि कुठली आपण हाताने वळलेली आहे ती। तुम्हाला मी दाखवते तोडून का। ही बघा किती सॉफ्ट आपली भाकरी झाली आहे, अगदी मऊ कापसासारखी। आणि कशीही तुम्ही दुमडली तरी पण हे बघा। जर तुम्हाला माझा हा भाकऱ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।